असून अंड्यांच्या दरातही वाढ झालेली आहे. अंडी महागल्याने सर्वसामान्यांच्या खिशाला कात्री लागली. अंड्यांच्या दरात 20 ते 24 रुपयांनी वाढ झाली. तर पौष्टिक आहार म्हणून जेवणात अंड्याला महत्व आहे. सध्या बाजारात अंडी महागली आहेत. प्रति अंड 2 रुपयांनी महागलेला आहे, त्यामुळे आता सर्वसामान्य लोकांच्या खिशाला कात्री लागणार आहे. सध्या अंड्यांच्या दरात 20 ते 24 रुपयांनी वाढ झाली. यासोबतच अमरावतीच्या किरकोळ बाजारात अंड्यांचे दर 78 ते 85 रुपयांवर पोहोचले आहेत. पोल्ट्री फार्म मध्ये कोंबड्यांना लागणाऱ्या खाद्यांच्या दरात वाढ झाल्याने अंड्यांचे दरही वाढवण्यात आले. तर या संदर्भात माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी छगन जाधव हे फोनद्वारे जोडले गेलेले आहेत. छगन, काय सांगाल, आता अंड्यांच्या दरात वाढ झालेली आहे, सर्वसामान्यांच्या खिशाला कात्री लागले, तर या संदर्भात ताजा तपशील, किती दराने वाढ झाली आहे? नक्कीच प्रज्ञा, जर पाहिलं तर ज्यावेळी आरोग्याची सुविधा घ्यायची असते त्यावेळी अंड्याचं जेवणामध्ये फार महत्वाचं स्थान दिलं जातं. आणि आज जर पाहिलं तर सर्वसामान्य नागरिकांच्या खिशाला जी आहे ती कात्री लागलेली आहे, कारण अंड्यांचे दर जे आहेत ते 20 ते 24 रुपयांनी वाढलेले आहेत. एकंदरीत जर पाहिलं तर कोंबड्यांना लागणारं जे खाद्य आहे त्या खाद्याच्या दरात वाढ झाली असल्याने अंड्यांचे दर जे आहेत ते सध्या बाजारामध्ये वाढवण्यात आलेले आहेत. किरकोळ बाजारात जर आता पाहिलं अमरावतीत तर जवळपास हे रेट आहे 78 ते 85 रुपये प्रति डझन, अशा दराने अंड्याची विक्री केली जाते आहे. यासोबत जर पाहिलं तर आणखी जे गावठी अंडे म्हणतात त्याचे दर देखील आता वाढणार आहेत, कारण त्याचं देखील खाद्य महागलेलं आहे. त्यामुळे एकंदरीत जर पाहिलं तर सर्वसामान्य नागरिकांना न परवडणारे हे दर सध्या जे आहे अंड्यांचे ते झालेले आहेत, त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांच्या आता खिशाला कात्री नक्कीच लागणार आहे. मात्र अंड्यांचे दर वाढल्याने नागरिकांच्या या अंड्यांच्या विक्रीवर काही परिणाम होताना दिसतायत का? आज कालपासून जर पाहिलं तर अंड्याच्या दरामध्ये वाढ होणार आहे अशी माहिती जी आहे ती विक्रेत्यांनी दिलेली होती, आणि आजपासून हे दर जे आहे ते लागू करण्यात आलेले आहेत. त्याच्यामुळे सकाळपासून जर पाहिलं तर अंड्यांच्या दुकानांवरती ग्राहकांची जी गर्दी आहे ती कमी पाहायला मिळत आहे, कारण एकीकडे जर पाहिलं तर पेट्रोल डिझेलच्या किमती सुद्धा वाढत आहेत, त्याचा देखील परिणाम थेट सर्वसामान्य नागरिकांवरती होत आहे. तर जीवनावश्यक वस्तूंचे दर देखील वाढत असल्यामुळे हा नक्कीच सर्वसामान्यांना फटका बसलेला आहे. त्यामुळे आता नागरिक जे आहे ते अंड्यांच्या कडे पाठ फिरवताना आपल्याला सकाळपासून पाहायला मिळत आहे. धन्यवाद छगन, तुम्ही दिलेल्या या माहितीबद्दल.